बाबू नाव किती तुझे? तू किती शिकता? दुसरे. आता तुझ्याकडे किती किती आहे सामान? नाल कसे आहे? 10 रुपया एक. आणि किती किती अळसाणे आमरे तेल गल्ले खोबरेल जाता मरे गिरायक. येस सर किती घेतला तुम्ही? आहेत तसे भाजी घेतली आहे. हा आगळ घेतलो. ओके. परत फ्लावर घेतली, भाजी फ्लावर घेतले. आणि तुमच्या घरा शेजारी हो बाजार भरला न्हू? माझ्या शेजारी असो दिसता सर तुमका केन्ना तरी 8 दिसांनी एक बाजार असो जावचो म्हणान भुरग्यांचो न्हू किंवा इतर बाजार मातसो लोकांक मार्केटिंग बरी पडटलें. येस थँक्यू. आम्ही सोनसाई पारसे येथील सरकारी प्राथमिक शाळेमध्ये आहोत आणि या शाळेमध्ये आज या ठिकाणी बाजाराचा दिवस आहे, बाजार डे. जे मुलांना व्यावहारिक आणि व्यावसायिक ज्ञान मिळावं या ज्ञानाच्या नवीन उपक्रमाद्वारे बाजार डे प्रत्येक शाळेत भरवला जातो. त्याच पद्धतीने या ठिकाणी आज सोनसाई सरकारी प्राथमिक शाळेमध्ये बाजार डे भरवलेला आहे. मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचं जे सामान आहे, साहित्य आहे, त्या साहित्याची या ठिकाणी विक्री केली जाते आणि पालक, शिक्षक आणि जे नागरिक गावातील नागरिक आहेत तेही नागरिक या ठिकाणी येऊन सामान खरेदी करत असताना आपल्याला या ठिकाणी चित्र दिसत आहे. वेगवेगळ्या पद्धतीने नवीन मुलांना म्हणा किंवा जी मुलं आहेत त्या मुलांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता इतर जे व्यावहारिक ज्ञान असेल, इतर जे बाजारात गेल्यानंतर हिशोब, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असं ज्ञान प्राप्त करण्यासाठी प्रात्यक्षिक बाजार डे भरवण्याचा उपक्रम सरकारच्या या वेगवेगळ्या विभागामधून आयोजित केला जातो आणि या ठिकाणी आज बाजार डे भरलेला आहे. वेगवेगळे विद्यार्थी या ठिकाणी जी घरामध्ये म्हणजे आपल्या शेतामध्ये बागायतीमध्ये जो काही सामान असेल, जिन्नस असेल, त्या जिन्नसाबरोबर रानात आपल्याला तिरफळं मिळत असतात. ती तिरफळं या ठिकाणी आणलेली आणि तिरफळांना सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी असते. नारळ, भाजी, कांदे, मुळे, वेगवेगळ्या मिरच्या म्हणा, वेगवेगळे भाजी या ठिकाणी बाजारात आज आपल्याला दिसत आहे. आणि अशा बाजारातून मुलांना ज्ञान मिळत असते. पुस्तकी ज्ञानापलीकडे जे काही व्यावहारिक ज्ञान आहे ते व्यावहारिक ज्ञान मुलांना प्राप्त व्हावं, ते मिळावं आणि बाजारात आपण मुलाबरोबर किंवा नागरिकाबरोबर कसं वागत असतो याचा हा त्यांचा अनुभव त्यांना आलेला. मुलांना प्रत्यक्ष बाजारात बसून कशा पद्धतीने व्यवहार केला जातो हे या बाजार डेतून शिकवलं जातं. निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 ताससाठी. बाबा तुझं नाव किती आहे? नील कोण? कितवी शिकता? तिसरीत. किती किती आहात तुझ्याकडे? नाचण्याचे लाडू. हा. आणि ही पाना घालली दुधियाची कसो वाटतो? झाले गिरायक झाले तुका? कितले झाले? झाले मरे. तुका हे आता सामान हाडपाक कोणी कोणी मदत केली? मम्माचं नाव आणि आईचे नाव? कोणी कोणी तुका मदत केली हे सामान हाडूंक? डॅडीचे नाव आणि आईन मदत केली. आई म्हणजे मम्मी. मम्मीचे नाव? पूजा. हा तुझ्याकडे किती किती असा? वांगी कशी? आणि टमाट 20 रुपया आणि भेंडी 20 रुपया. आणि एका किती म्हणता? मका म्हणता. झाले गिरायक? झाले एक केले गिरायक. तुझं नाव? तू किती किती हाडला बाजारात?
लसूण, डब्बू मिरची, लिंबू हडला वा जाता मरे गिरायक. खंयच्यान सामान हाडले? आईन हाडले का बाबान? बाजारासून काय तुमच्या घराकडले का रानातले हाडल्यात? घराकडले थोडे आणि थोडले रानातले मरे. तिरफळा रानातली हाडली. बाजार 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 90 दारू नाही. भल्ला काय मूळ उद्देश काय असता? खरं म्हणजे याचं मूळ उद्देश आहे जो आमचा असलं म्हणजे भुरग्या व्यवहारी ज्ञान कळून ते व्यवहारिक ज्ञान म्हणजे आम्ही त्यांना गणित शिकवत असतो. वजाबाकी बेरीज हे ते तोंडी करत असतात पण व्यवहारामध्ये त्याचा आपण कसा उपयोग केला पाहिजे हे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. गणित वजाबाकी ही होते त्याबरोबर गुणाकार पण असतो. त्याच्यामध्ये 2 वस्तू घेतल्यानंतर बेरीज करा 3 वस्तू म्हणजे ती वस्तूचा 3 वेळा गुणाकार केला पाहिजे हे काय समजलं पाहिजे. त्याचबरोबर जमा खर्च भागाकार हा येतो पण जमा आपण वस्तू किती रुपयाच्या आणलेल्या आहेत आणि त्याचे किती खर्च झालेला आहे आणि त्यानंतर त्या वस्तूवर आपल्याला किती फायदा झालेला आहे ते सुद्धा मुलांना समजलं पाहिजे. म्हणजे त्याच्यातून ते विद्यार्थी जमा खर्च शिकतील हेही झालेलं आहे. त्याचबरोबर दुसरी म्हणजे आपले बघा आपल्या परिसरात लहान लहान व्यावसायिक असतात त्या व्यावसायिकांच्या बद्दल आदर निर्माण झाला पाहिजे. बघा ते व्यावसायिक सकाळपासून रात्रीपर्यंत राबत असतात त्यासाठी त्यांना खूप पूर्वतयारी करावी लागते. पूर्वतयारी केल्यानंतरच ते बाजारामध्ये बसतात. बघा आम्ही व्यावसायिक किंवा बाजारात गेल्यानंतर एक त्या व्यावसायिकांना एक चांगल्या दृष्टीने बघण्याची दृष्टी त्या मुलामध्ये आली पाहिजे. म्हणजे त्याला खूप कष्ट पडतात. कुठलाही तो व्यवसाय असू दे त्यात कमीपणा नाही. सगळा व्यवसाय हा चांगला असतो. प्रामाणिकपणे केलं पाहिजे हे सुद्धा त्यांना शिकवण्यासाठी आजचा हा कार्यक्रम इथं आम्ही आयोजित केलेला आहे. हाच आमचा मूळ हेतू आहे. थँक्यू. हॅलो
विकत घ्या मुगो सामान घ्या न्हू. सामान चालू पेन्सिल घेतली दाखवा बरं पेन्सिल. येस. तुम्ही एरवी बाजारात वयता पळय खंयच्याय बाजारात थंय आणि हय रेट बी काय तुमका डिफरंट दिसता? ना तसो ना. तसं काय ना न्हू. येस थँक्यू. बाबू किती नाव कितें रे तुझे? कितें आहा तुझे सामान कसल्या? सामान कसल्या रे? मुळ्यांची भाजी. मुळे कशे रे? हा भेंडे. हा 20 रुपया आणि भेंडे आणि एका कितें म्हणटा? एका कितें म्हणटा? कितें ते? एका कितें म्हणटा? बीड. बाबू तुझे नाव? तू कितवीत शिकता? कितवीत शिकता रे? दुसरे. कितें कितें आहा तुझ्याकडे? हा शोवा चक्री हा. शेव चक्री आणि किती आहात? शेव कसो रे? 30 रुपया आणि चक्री 25 रुपया. ओके. हा तुझ्याकडे किती किती आहा? हा नाल असा. नाल कसो एक? 20 रुपया एक. आणि किती असा? एका किती म्हणता? कणगे कसले? गावठी काय ते कसे? 20 रुपया पॅकेट. आणि तिरफाळा 20 रुपया. ओके. आणि हे किती? कणगे. ओके. आणि हे कोणाचे? तुझे नाव किती बाबू? तू किती किती हाडला आहेत बाजारात? हा हा मुळे करपील. खंयच्यान हाडला हो? घराकडे काय बाजार असून? आणि तुका कोणी कोणी हे आता सामान हाडपाक मदत केली? आईचे नाव? हा. गिरायक झाले मरे? कितलो पर्यंत असतो तुमचो बाजार? 1 पर्यंत असतो. बाजारात घेतले तुम्ही? आज उद्घाटन आहे तुमच्या हस्ते जाता. किती किती बाजारात घेतले? फळां घेतली आणि ते सेल्फ हेल्प ग्रुपांतले ते. ओके. बाजारापेक्षा सर आता आम्ही पळयता म्हापशा बाजारात, शिवोले बाजारात आणि हो रेट आणि तो रेट काय डिफरन्स दिसले तुमका?
रेट हांगा खूप कमी खूप आसा कमी हा बाजारापेक्षा कमी आसा कांदे ते 50 रुपया बाजारान 60-70 असे सुद्धा आसा थँक्यू सर किती घेतले बाजारात ह्या घेतल्या म्हणजे परवील बी घेतल्या साबण बी सध्या चालू असा बाजार हा आणि तुम्ही एरवी बाजारान वयता पळय म्हणजे शिवोले म्हापशा थंय आणि हो बाजार कितें तुमकां डिफरंट दिसता रेटा भितर डिफरंट म्हणजे आता सध्या भुरगीं ल्हान न्हू तेंका अजून धाकटे तशें ह्या करपाचें पडटलें चड व्हडलो हिशोब कळचो ना न्हू रेट म्हणटा रेट ताचो सामानाचो रेट बाजारापेक्षा हय सवाय मेळ्ळे तुमकां हांगाच सवाय थँक्यू तुम्ही बाजारडेचे ओपनिंग केला आणि सगळ्यात हायस्ट तुम्ही आयज बाजार केला किती किती आयटम घेतल्यात आयटम सगळे हा भितून जितके भाजी हा म्हणटा ताका आटी नान आणि काय काय हा खूप आहा तो सगळो बाजार जितको आमकां एरवी तुम्ही आता बाजारान वयता पळय तो बाजार आणि हो बाजार कितें रेटा भितर तुमकां काय डिफरंट दिसला रेटा भितून डिफरंट असो काय जास्त असो दिसान येना पूण एक लोकां पर्यंत ही एक मेसेज कशी वयता सगळ्यांक बरी मेसेज की एक ह्या वयाचेर एक तांकां आवड एक शिक्षणाच्या क्षेत्रात काम एक सेपरेट भाग आसा आणि ह्यो एक वेवसायीक लास्टाक फ्युचरान आमकां खंय जालो तरी एक बिझनस धरूनच त्या हेचेर आमकां डिपेंड रावंक जाय तशी ही आवड तांकां ह्या वयाचेर जी मेळटा आनी ह्या वयाचेर तांकां जर प्रोत्साहन करून जर आमी तांकां फुडें जर सहकार्य केलें जाल्यार तांकां खंय तरी एक सरकारी नोकरे फाटसून जरी धांवची गरज पडची ना एक आपल्या स्वताच्या हेचेर तरी एक हिमतीचेर कसल्या तरी वेवसाय आपले फ्युचर फुडें घडोवंक शकता बऱ्या पैकी म्हणून तांकां एक आमी बऱ्या हेतून एक प्रोत्साहन कशें दिता आणि जाता तितले तांकां फुडें हे करपाक प्रयत्न करता आता पहिली पळय तुम्ही शिकताले किंवा आम्ही शिकताले त्या शाळेमध्ये असे केन्ना बाजार भरा नसले आता उगडास येता की सगळे त्या टायमाचेर जे आमी मिस्टेकी केल्या ते तेंच्यांनी करचे न्हू खंय तरी की आयज आमकांय चिंतून येता त्या टायमार टिचरी आमच्या फाटल्यान धांवताले परतून खंय तरी अशें शिकपाक फोर्स करताले तेन्ना आमकां खंय तरी आनीक दुसऱ्या विचारान आमी आसताले ते खेळपाच्या जावं आनीक कसल्या हेतून लक्ष लागनासलो पूण ह्या हेचेर आतां कळोन शिकता की आमी जी मिस्टेक केल्या ती खंय तरी तेंचे कडेन जावची न्ही ही पेरंट्सांनी तेंचे कडेन लक्ष दिवंक जाय की खंय तरी तांकां एक आवड जी तेंची आसा ती तांकां मोटिवेट करच्या खातीर तांकां खंय तरी सपोर्ट करपाक जाय तांकां कसले तेंचे विचार आसत जावं ते खंयच्या फुडें पावल घालूंक सोदतात आनी तांकां कसले फुडें फ्युचरान लायक आसा ते हेका तेंच्यांनी सपोर्ट दीत जाल्यार ते खंय तरी आपल्या हेचेर ह्या रावंक शकतात डिपेंड रावंक शकतात आनी पेरंट्साकय फाटीं फुडें सांबाळूंक शकतात आपल्या की आतांच्या खुबश्या जाग्यार तुमी पळयता आसतले सरकारी नोकरे खातीर खूब जाण अशे धमळटात पूण वेवसाय असे खूब आसात आपले कडेन करून घे सारखे जर एका वेवसायान आपूण जर डिपेंड रावलो आनी खंय तरी त्या एका धंद्यान आपूण खंय तरी वयर सरोंक शकता अशें हे लोकांनी विचार करूंक जाय आनी ह्या हेचेर फुडें थँक्यू तुम्ही पळयतात गोवा न्यूज हब.